mahal na सुताना. ह्या काय रे? हे कोणाचे पैसे रे? हे कोणाचे पैसे पडले रे? हा पडलेले पैसे घाललेशी दिसत. कशी काढले मला तरी बघा. कुत्री असा दिसता. ला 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 ला. भावा वाटे 100 रुपये पडलेले का आपले? नाही रे, हयच ना. अरे रस्त्यापासून ना हयपर्यंत येईल पण दिसाकत नाही. बाकी काय नाही रे. देवपान केली नोट होती. कोणी उचलात आणि त्याच्यावर उलटात. सोड रवा दे. देवपानाची नोट. अरे बाबा, भावा एक नोट पडलेली आहे. तुझी काय रे? गांधीजींचा फोटो हा काय? थांब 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 बघतोय. होय रे होय. असा हा माझीच ती नोट. वाईट नको रे. बरोबर. वाचलंय देवा. पैशाचं नाद बरं नाही रे. 1,00,000 रुपये It's the motherfucking Eagle Double G. Snoop.